नमस्कार. व्यावसायिकाच्या मनातून या आपल्या दुसऱ्या भागात मी तुमचं स्वागत करतो. आपण एखादा व्यावसायिक त्याच्या व्यवसायाकडे कसं पाहतो? तेच त्याचं जे काम आहे ते करत असताना त्याच्या मनात काय चालतं? एखादा कस्टमर किंवा एखादा क्लायंट त्याच्याशी जेव्हा इंटरॅक्ट करतो, तेव्हा त्या क्लायंटकडून काय अपेक्षा असतात? मग बाकी विविध गोष्टींचा विचार करताना त्याला कुठल्या गोष्टी जाणवतात किंवा जाणून घ्याव्याशा वाटतात? आणि एक व्यावसायिकाचं किंवा एका प्रोफेशनलचं अंतरंग किंवा त्याच्या मनात काय चालतं ते आपण समजून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत स्वप्नील अगास्कर फ्रॉम स्वप्नील अगास्कर स्टुडिओज. स्वप्नील हा एक प्रख्यात फोटोग्राफर आहे. त्यांनी बरेचसे अवॉर्ड जिंकलेले आहेत. इनफॅक्ट गेल्या वर्षी जानेवारीमध्ये साउथ कोरियामध्ये ही वॉज वन ऑफ द जज फॉर पोहँग फोटो फेस्टिव्हल जो त्यांचा आहे साउथ कोरियाचा प्रतिष्ठेचा. तिथे ही वॉज द जज अँड द मेन ज्युरी ऑल्सो दॅट वॉज देअर. नेचर फोटोग्राफी, प्रोडक्ट फोटोग्राफी, स्ट्रीट फोटोग्राफी असे विविध प्रकार आणि हेडशॉट्स अशा विविध प्रकारात स्वप्नीलचा हातखंडा आहे. तसंच फोटोग्राफिक गपशप, राइट स्वप्नील? फोटोग्राफी गपशप, राइट? येस, हां, फोटोग्राफी येस. गपशप. फोटोग्राफी गपशप हा त्याचा एक फोटोग्राफरसाठी चालवलेला खास असा प्रोग्राम आहे, जिथे तो वेगवेगळ्या फोटोग्राफर्स बरोबर संवाद साधतो आणि फोटोग्राफरचे जे काही महत्त्वाचे किंवा जिव्हाळ्याचे विषय आहेत, त्यांच्यावर तो त्यांच्याशी संवाद साधतो. सोबत फोटोग्राफी ट्रेनिंग सुद्धा तो क्लासेस सुद्धा कंडक्ट करत असतो. तर स्वप्नील, वेलकम टू व्यावसायिकाच्या मनातून आणि थँक्स फॉर मेकिंग टाईम टू बी विथ अस. सुरुवात करण्या अगोदर मला वाटतं थोडंसं मी सांगितलेलं आहे. इफ यू वुड लाइक टू ॲड टू व्हॉटएव्हर आय हॅव सेड रिगार्डिंग युअर एक्सपिरियन्स अँड एक्सपर्टीज. येस, शुअरली. थँक यू, अँथनी. पहिलं तर थँक यू फॉर इन्व्हायटिंग मी ऑन दिस शो. कारण आय नीड टू थँक यू बिकॉज फोटोग्राफी माझ्यासाठी कसं आहे, प्रोफेशनपेक्षा जास्त पॅशन आहे. अँड इट इज वन टॉपिक की त्याच्यावर मी बोलायला मला आवडतं पण आणि अनएंडिंग बोलू पण शकतो. सो इट इज गुड हे फॉर मी ऑल्सो. आय एम फीलिंग इट्स अ फील गुड फॅक्टर फॉर मी दॅट यू हॅव इन्व्हायटेड मी हिअर. सो इट शुड बी अन इंटरेस्टिंग टॉक. आणि माझ्याबद्दल बोलायचं तर यू हॅव ऑलरेडी एक्सप्लेन लॉट ऑफ थिंग्स अँड पीपल कॅन गेट टू नो मोर अबाउट मी ऑन माय वेबसाईट ऑल्सो. सो त्याच्यात मी जास्त काही वेळ नाही घालत. पण माझ्या फोटोग्राफी बद्दल इफ आय हॅव टू टॉक इन ब्रीफ, तर माझी फोटोग्राफी दोन कंपार्टमेंट्स मध्ये अशी डिवाइड करता येईल. एक आहे ती माझा कमर्शियल व्हेंचर आहे, जो मी माझा स्टुडिओ आहे. मी काही काही टाईपची जी फोटोग्राफी करतो, जी कमर्शियल आणि ऍडव्हर्टायझिंग फोटोग्राफीच्या अंडर येते. आणि फोटोग्राफी ट्रेनिंग मी देतो, जे माझे कोर्सेस आहेत, वर्कशॉप्स आहेत वगैरे. अँड द सेकंड कंपार्टमेंट इज अ व्हेरी पर्सनल थिंग फॉर मी, जे मी माझ्या टूर्सवर किंवा माझ्या पर्सनल टाइम मध्ये जे शूट करतो, कॉम्पिटिशन एक्झिबिशन साठी शूट करतो किंवा माझ्या स्वतःच्या आवडीसाठी शूट करतो. त्याचा कमर्शियल फोटोग्राफीचा आणि ह्याचा एकमेकांवर जास्त इन्फ्लुएन्स येत नाही. त्यामुळे ते मी अशी कंपार्टमेंट सक्सेसफुली वेगळी ठेवू शकलोय. अँड सो या मे बी थ्रू दिस टॉक we will discuss on it more. Yeah. धन्यवाद. पहिला प्रश्न मला जो विचारावासा वाटतो, की आपण नॉर्मली फोटोग्राफी बोलल्याबरोबर आपल्या मनात येतात ते मॉडेल्स, नंतर लग्नाची फोटोग्राफी, राइट? दीज आर मोर कॉमन फॉर्म्स ऑफ फोटोग्राफी दॅट वी नो. कदाचित एखाद दुसऱ्याला नेचर फोटोग्राफी माहिती असेल, पण बाकीचे फोटोग्राफीचे असे विविध प्रकार काय आहेत? त्याच्याविषयी थोडंसं सांगशील का? हा, फोटोग्राफीचे प्रकार जर असं म्हणजे ना, आता लिस्ट काढली तर अशी मोठी लिस्ट आहे. आणि ती काही काही लोकांना ते म्हणजे आता ऐकल्यावर कळणार, अरे अच्छा, ही पण एक फोटोग्राफीच आहे ना असं. पण असं ब्रॉडली ना, ॲट अ ग्लोबल लेवल इफ यू डिस्ट्रीब्युट इट, जसं मी बोललो कमर्शियल फोटोग्राफी. आता कमर्शियल फोटोग्राफीमध्ये लाईक यू सेड ना, वेडिंग फोटोग्राफी. ही हं. वेडिंग फोटोग्राफी हे सगळ्यांना माहिती आहे, कारण आपल्याकडे ते जास्त करून ती रिच्युअल्स होतात ना. प्रत्येकाच्या घरात वेडिंग होतं, बर्थडे होतं, बारसं होतं. सो हे सगळं एका इव्हेंट फोटोग्राफीच्या अंडर पण तुम्ही क्लब करू शकता. आणि इव्हेंटमध्ये मग नंतर स्पोर्ट्स इव्हेंट आले, असं म्हणजे डीप गेलं तर बरंच काय काय असं आहे. सो इव्हेंट फोटोग्राफी हा एक प्रकार आहे. मग प्रॉडक्ट फोटोग्राफी हा एक कमर्शियल फोटोग्राफीच्या अंडर प्रकार आहे. मग प्रॉडक्ट मध्ये फूड आलं, ज्वेलरी आली, ऑटोमोबाईल आलं, म्हणजे असं व्हॉट एव्हर ना, एनिथिंग इज अ प्रॉडक्ट. सो असं एकदम जर इफ यू गो डीप व्हर्टिकली ना, हे हे व्हर्टिकल असं लॅटरली पण आहे आणि व्हर्टिकली पण हा डोमेन खूप आहे.
अंडर वॉटर फोटोग्राफी आहे किंवा मग एरियल फोटोग्राफी आहे. आणि आता व्हिडिओग्राफी जास्त डिमांडमध्ये आहे म्हणा, पण व्हिडिओग्राफी यू कॅन कीप इट सेपरेट. पण फोटोग्राफीचे डोमेन अशा बऱ्याच आहेत. सो मॉडेल फोटोग्राफी इज बेसिकली एक फॅशन फोटोग्राफीच्या अंडर पण जाऊ शकतं. आणि हे जे आपण म्हणतो ना पोर्टफोलिओज, सो पोर्टफोलिओज असतात ते पण परत त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. सो आता मी कमर्शियली शूट करतो तेव्हा माझं स्पेशलायझेशन मोस्टली पोर्टफोलिओज आहे. वेगवेगळ्या टाईपचे पोर्टफोलिओज. आता आय हॅव अ लिटल पीपीटी विच आय कॅन रन थ्रू. सो फोटोज बघितल्यावर लोकांना त्यातला डिफरन्स पण कळू शकेल. येस, पोर्टफोलिओ येस. मध्ये कसं ना, आता फॅशन पोर्टफोलिओ एक वेगळा आहे. आपण जी लाईफस्टाईल किंवा शॉपर स्टॉप वगैरेच्या ज्या ऍड्स बघतो तेव्हा ते मॉडेल्स वगैरे, तर दॅट कम्स अंडर फॅशन फोटोग्राफी, गार्मेंट फोटोग्राफी. आणि त्याच्यानंतर तो पोर्टफोलिओ एक, ती पण एक पोर्टफोलिओ फोटोग्राफीच झाली. पण बिझनेस पोर्टफोलिओ वेगळे आहेत. सो इफ आय कॅन जस्ट रन थ्रू दिस येस, स्लाइड येस. पहले एक. सो अभी व्हाट यू आर सीइंग इज टिपिकली कॉल्ड अ हेडशॉट. ओके. हेडशॉट किंवा मिड शॉट म्हणतात त्याला. हा टिपिकली बिझनेस पोर्टफोलिओच्या अंडर जातो. आता ह्याचा युसेज कुठे आहे तर तुमच्या बिझनेस कम्युनिकेशन मध्ये ऑब्व्हियसली, लिंक्डइन वर किंवा तुमच्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मध्ये वगैरे बिझनेस रिलेटेड कम्युनिकेशन मध्ये हा यूज होतो. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, वी फोकस मेनली ऑन द सब्जेक्ट ऑर द पर्सन हु इज बिंग फोटोग्राफ. मग तेव्हा काय असतं, बॅकग्राऊंड जास्त डिस्ट्रॅक्टिंग नसतं. सगळं लक्ष त्या माणसावर किंवा त्या बाईवरच गेलं पाहिजे. सो हे काही सटल डिफरन्सेस असतात. आता हे जसं बघितलं तर हे सगळे बिझनेस पोर्टफोलिओज आहेत. ह्याच्यामध्ये इफ यू सी, त्या माणसाची फीचर्स, त्या माणसाची स्टाईल, त्या माणसाचं हसणं किंवा बघणं, दॅट इज समथिंग विच इज टू बी कॅप्चर्ड मोर. आता पोर्टफोलिओज मध्ये परत हे घेतलं तर दिस इज अ बिझनेस पोर्टफोलिओ ओनली, बट इट शोज that person in the activity of the business. like like a dentist, he is doing an activity. किंवा एक योगा टीचर किंवा एक कोण आहे योगा करतानाचा, म्हणजे दिस इज अ प्रोफेशनल ऍट वर्क यू कॅन से. सो हा एक पोर्टफोलिओचा प्रकार आहे, तो पण बिझनेस पोर्टफोलिओच्या अंडर येतो. लाईक आता हे एक समवन हु इज अन आर्टिस्ट और अ म्युझिशियन. आता हिचा फोटो काढला तेव्हा मी बॅकग्राऊंड वगैरे मुद्दाम इन्क्लूड केलं, कारण ती पेंटर आहे, तिची पेंटिंग दिसली पाहिजे, ती मे बी वीणा वाजवते, तर ते सगळा तो. सो दॅट अँबियन्स हॅज टू बी कॅप्चर्ड. तो प्रत्येक पोर्टफोलिओचा ना एक वेगळा एसेन्स असतो. नाव दीज ऑल कम अंडर कॅज्युअल पोर्टफोलिओज. सो बिझनेस पोर्टफोलिओच्या पेक्षा थोडे वेगळे असतात कॅज्युअल पोर्टफोलिओ, वेअर इन यू शो दी कॅज्युअल अँड दी आर्टिस्टिक पार्ट ऑफ दॅट पर्सन. लाईक आता हा पण बघायला गेलं तर म्हणजे इफ यू सी, आय हॅव शॉट हिम इन दॅट अँबियन्स बिकॉज आय वॉन्टेड टू शो द अँबियन्स. नाव ही इज ऍक्च्युअली अ प्रिन्स इन स्मॉल प्रोव्हिन्स इन राजस्थान. तर त्याचा स्वतःचा जो वाडा आहे ते सगळं अँबियन्स बरोबर त्याला कसं, आणि ही वॉन्टेड टू बी शोन ॲज अ मॉडर्न प्रिन्स. त्यामुळे अटायर तसा चेक आम्ही सिलेक्ट केला वगैरे. सो दिस अगेन बिकम्स अ कॅज्युअल पोर्टफोलिओ विच दॅट पर्सन कॅन यूज एनिवेअर in his communication for casual communication. Then we talk about personal portraits. Like आता हा ग्रुप पोर्ट्रेट आहे, फॅमिली पोर्ट्रेट असू शकतो किंवा फ्रेंड्स किंवा रिलेटिव्ह वगैरेचा असा. सो दिस इज अ कॅज्युअल पोर्ट्रेट, पण हा पण पोर्ट्रेचरच्या अंडरच येतो. सो एव्हरीबडी इज बिंग पोर्ट्रेट इन देअर ओन कॅज्युअल. असे फॅमिली पोर्ट्रेट्स आहेत की आपण जे नॉर्मली फॅमिली अल्बम्स वगैरे पूर्वी बनायचो, आता ते सगळं जरा स्टाईल ती कमी होत चालली. सो दिस इज हाऊ देर आर the various parts of various types of portraits which can be covered. असं. आणि मला वाटतं याच्यामध्ये जसं सांगितलं अँबियन्स, त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी जी आहे, त्याचा हम्म. बॅकड्रॉप वगैरे या सगळ्या गोष्टींचा विचार होणं ही खूप महत्वाचं आहे. आणि एक्झॅक्टली. आय हा. आय थिंक आय जस्ट रीडिंग अबाउट हेडशॉट्स, एस्पेशली बिझनेस हेडशॉट्स बद्दल. दे हम्म. से दॅट युअर चान्सेस ऑफ बीइंग ट्रस्टेड increase by येस. around somewhere around 80% when you have a professional headshot, especially on a website or business website or LinkedIn सारख्या ठिकाणी ना. मला वाटतं दॅट इज समथिंग दॅट इज अंडर एस्टिमेटेड फॉर्म ऑफ फोटोग्राफी, किंवा लोकांना जास्त त्याच्याबद्दल कल्पना नाहीये. सो थँक्स फॉर हायलाइटिंग दॅट इम्पॉर्टन्स ना, बिझनेस पोर्टफोलिओ कसा असला पाहिजे, बिझनेस हेडशॉट का आणि किती महत्वाचे आहेत.
त्याच्या जोडीलाच ऑफकोर्स. कल्चरचे कारण जे तुमचा जो अटायर आहे आणि तुमचा जो आउटलुक आहे ना, दॅट कम्स आउट बिकॉज ऑफ अ सर्टन टाइप ऑफ लाइटिंग, बिकॉज ऑफ सर्टन बॅकग्राउंड विच आर चोजन, विच कॉम्प्लिमेंट युअर क्लोथ अँड युअर स्टायलिंग. सो हे नॉर्मली जे काय करतात ना, सेलफोनवरच फोटो काढून टाकतात वगैरे, तेव्हा हे कन्सिडरेशन आलेलं नसतं. आणि तो समोरचा जो बघतो त्याला ते मग दिसत नाही ना, असं आहे. बट दिस इज लाईक यू सेड ना, इट इज व्हेरी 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 अंडर एस्टिमेटेड. आता हे फोटोज बघताना एक गोष्ट जाणवली मला, की बराचसा विचार करावा लागतो किंवा गेटिंग दोज मोमेंट्स और कमिंग टू दोज मोमेंट्स खूप विचार करावा लागतो. मग एखादा जेव्हा क्लायंट येतो, तो ब्रीफ देतो, की आता जसं राजस्थानच्या प्रिन्सबद्दल सांगितलं किंवा बाकीचे जे काही फोटोग्राफ शेअर केले, त्याचे आर्टिस्ट त्यांचा फोटोग्राफ शेअर केला. राइट? ते जेव्हा सांगतात तेव्हा व्हॉट इज एक्झॅक्टली गोइंग ऑन, की स्वप्नील मला हे फोटोग्राफी करायची आहे किंवा पोर्टफोलिओ करायचा आहे. मग त्यावेळेला तुझ्या मनात नक्की काय चालू होतं? हाऊ डू यू लुक और अप्रोच दॅट असाइनमेंट? सी अप्रोच काय आहे ना, काही काही साधारण गाईडलाईन्स सारखे आहेत ज्या कॉमन असतात. बट अ लॉट ऑफ थिंग्स ना डिपेंड, दे आर व्हेरी सब्जेक्टिव्ह अँड दे डिपेंड ऑन दॅट पर्टिक्युलर शूट. सो पहिलं तर म्हणजे बेसिक क्वेश्चन्स असतात की तू फोटोज कुठे वापरणार आहे, कुठच्या हां, हां. फ्रिक्वेन्सीमध्ये वापरणार आहे, तुझा ऑडियन्स काय आहे, जो तुला बघणार आहे ते फोटोज, तो ऑडियन्स काय आहे. अँड मेन थिंग इज व्हॉट इज इट दॅट यू वॉन्ट टू पोर्ट्रे. See, portraiture is a, I mean, you are portraying that person. Na? So, if you say ki tomorrow I want to be portrayed as some person, so it becomes my duty that the samne wala person, even having not seen you, can see you as that person. Na? So the हो, हो. portraiture, what is to be conveyed to the audience, because the audience has not seen me, they probably have not seen you also, but they should at a glance, seeing your picture, they should understand की okay, okay, this guy is such so and so. आणि त्याच्यासाठी कधी कधी मग परत हेल्प घ्यावी लागते. फॉर एक्झाम्पल, इफ अ पर्सन इज अ पायलट, तर तो पायलट आहे हे कसं प्रूव्ह करणार. मग कधी कधी युनिफॉर्मची मदत घ्यावी लागते, किंवा मग त्याच्या बॅकग्राऊंडला काहीतरी एव्हिएशन रिलेटेड काहीतरी अँबियन्स आणा, असं. सो दिस इज व्हॉट द थॉट प्रोसेस गोज इन, दिस इज द डिरेक्शन इन विच द थॉट प्रोसेस हॅज टू गो. आणि त्याच्यासाठी माझं बरंचसं हे असतं, म्हणजे आय इंटरॅक्ट अ लॉट विथ द पर्सन हू इज टू बी फोटोग्राफ्ड, ऑर मे बी व्हॉट एव्हर ऍक्टिव्हिटी इज टू बी डन. सो ते बरंचसं होमवर्क करावं लागतं आपल्याकडनं बरंचसं. सो इट्स अ कन्सल्टिंग थिंग पुरा, म्हणजे देर हॅज टू बी अ लॉट ऑफ thought which goes in, and then the client also has to be supportive enough, असं. मला वाटतं फोटोग्राफी बद्दल मला थोडीशी एक नव्याने गोष्ट जाणवली, व्हिच इज आय कॅन ड्रॉ पॅरलल्स टू बिझनेस ना, की आपण हम्म, प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिस करत असताना ना, एक प्रश्न जसे इन स्टार्टअप वर्ल्ड, फॉर हुम आर यू सॉल्व्हिंग दॅट प्रॉब्लेम? आणि तू सुद्धा हम्म, ते फोटोग्राफी घेताना हा फोटोग्राफ कोणासाठी आणि कशासाठी वापरणार आहे, हा हम्म. महत्वाचा प्रश्न आहे. सो दॅट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग पॅरलल दॅट आय कुड ड्रॉ. आणि रिसर्च अगेन करणं किती महत्वाची आहे. रिसर्च करताना असं वाटतं का, की हे उगाच घेतलं किंवा अरे, हे समजायला थोडं कठीण जातंय किंवा इफ समथिंग माइट बी प्रोबॅबली चॅलेंजिंग, राइट? कारण यू आर कमिंग अक्रॉस व्हेरियस सेक्टर्स आणि Yes. त्यावेळेला ती सेक्टरची कधी-कधी आपल्याला माहिती नसते. ती माहिती कशी समजून घेतो किंवा ते जे काही थॉट प्रोसेस आहे त्या प्रोफेशनचं आणि फोटोग्राफीचं ते ब्लेंड करताना मग हाऊ हाऊ डू यू डू दॅट? कारण आता काही गोष्टी आपल्याला एव्हिएशन बोललो आपण, वी आर अवेअर, राइट? बट मे Right. बी एखादा असं बिझनेस प्रोफेशन असेल ज्याची आपल्याला माहिती नाही. मग त्याच्याबद्दल हाऊ डू यू वर्क ऑन दॅट? That is again that is one of the challenges in all aspects. म्हणजे आपल्याला जरी त्या डोमेन बद्दल माहिती असली तरी इट इज बेटर टू गो डीप इन, असं आहे. आणि देन व्हॉट आय डू नॉर्मली इज आय ट्राय टू कलेक्ट डेटा. आता थँकफुली बिकॉज ऑफ द इंटरनेट देर इज अ लॉट ऑफ डेटा विच यू कॅन गेट रेडिली. आय एम अ पर्सन हू फ्रॉम द बिगिनिंग हॅज नॉट having, I don't have the habit of seeing images, because ना I tend to then get influenced by them. सो पहिल्यापासून मी रेफरन्स इमेजेस अशा बघायची माझ्या सवय नाहीये आणि मी अजूनही त्याच्यात पडत नाही. पण तरी सुद्धा हल्ली काय होतं ना, ट्रेंड बेस्ड काही असतात गोष्टी, विच समटाइम्स यू थिंक मे नॉट बी वर्किंग, बट बिकॉज ऑफ द ट्रेंड यू कॅन इन्क्लूड दॅट, असं आहे. म्हणजे ते ड्रेसिंग किंवा पोझिंग जे असतात काही काही, म्हणजे एखादा डॉक्टर, जर मी एखाद्या डॉक्टरचं जर शूट करतोय, so I cannot ask him or her to stand like a model, ना, असं आहे. So there are certain
There are certain things which are very common, but domain specific things, yeah, a lot of things are to be researched, खूप करावं लागतं. आता हा फोटो मी आय पुल्ड इट अप पर्पजली. हे कॉलेजची मुलं होती, इंजिनिअरिंग कॉलेज ग्रॅज्युएट झालेली, आणि त्यांना त्यांचा फक्त ग्रुप फोटो काढायचा होता. तर आय सजेस्टेड की नुसता ग्रुप फोटो तर तुम्ही कुठेही जाऊन काढू शकता. वाय नॉट क्रिएट युअर कॅन्टीन अँड जिमखाना अँबियन्स इन द स्टुडिओ. आणि त्यामुळे हे सगळे असे फोटो काढले. बी कॅज्युअल, डू मस्ती व्हॉट यू डू इन कॅन्टीन. असं करून मी त्यांना सगळं करून आम्ही रिहर्स करून त्यांचे नॉर्मल फोटोज पण काढले. पण हे फोटो त्यांना आवडले. म्हणजे कोणीतरी टाय घातलाय, कोणीतरी बो टाय घातलाय, त्याला मी ओपन करायला लावला, बटन्स ओपन करायला लावली नंतर. सो दिस ऑटोमॅटिकली देन कम्स अँड देन यू ऑटोमॅटिकली गेट इन टू देअर रोल ना, तेव्हा मग मजा यायला लागते, असं आहे. सो येस, देर इज अ लॉट ऑफ रिसर्च टू बी डन, देर इज लॉट ऑफ स्टडी टू बी डन. आणि कधी कधी मग असं होतं की अरे आपण एवढं सगळं केलं पण दिस क्लायंट इज ऍक्च्युली नॉट दॅट इंटरेस्टेड, असं होतं. पण देन फॉर ऍटलीस्ट फॉर युअर सेक यू फील की ओके, नाही बट आय वॉज फुल्ली प्रिपेअर्ड, कसं तरी मग एक सॅटिस्फॅक्शन असतं. आता या मुद्द्यावर आल्यामुळे धन्यवाद. कारण मला पुढे असं विचारावसं वाटेल, की क्लायंट विषयी जसं तू बोलला ना, मजा यायला लागते, राइट? तर ती मजा येस. येण्यासाठी क्लायंट कडून तुझ्या काही अपेक्षा असतात का? किंवा जसं फोटोग्राफीचा फॉर्म चेंज होतो, म्हणजे जसं आपण हेडशॉट बोललो किंवा नॉर्मल फोटोशूट, त्याच्याबरोबर ते एक्स्पेक्टेशन्स चेंज होत राहतात का? हाऊ हाऊ डज दॅट हॅपन? एक्सपेक्टेशन्स चेंज होतात पेक्षा ना, एक्सपेक्टेशन्स, माझ्या एक्सपेक्टेशन्स आर डिपेंडिंग ऑन द रिक्वायरमेंट. सो इफ अ पर्सन सेज की बघ मेरे को ना एकदम प्रोफेशनल ऐसा दिखना चाहिए, आणि मग नॉर्मली मी विचारतो, बरं मग तू ऑफिसमध्ये काय करतो, टाय घालतो का? हा, टाय घालतो. तुला जॅकेट घालायची सवय आहे का? हो, जॅकेट घालायची सवय आहे. माझ्याकडे तर 4-5 जॅकेट्स आहेत. तर देन ओके, देन कुठची जॅकेट्स आहेत, कुठचं शर्ट आहे, मला फोटो पाठव, कुठच्या कॉम्बिनेशन आपण ट्राय करूया. सो ऑल दॅट ना आय डू, दिस इंटरॅक्शन हॅपन्स बिफोर द शूट. I ask that person to send the wardrobe, or maybe if possible bring it to my studio. मग आम्ही ते सगळं मॅच करून, बरं ह्याच्यावर तू कुठचं घड्याळ घालणार आहेस, नॉर्मली पेन ठेवतोस का, कुठची पेन्स असतात, घड्याळ किती घालतोस, चष्मे किती आहेत तुझ्याकडे. सो ऑल आय गेट इन टू दॅट. अँड देन वेन द क्लायंट इज ऑल्सो विलिंग टू डू दॅट ना, that is when everything starts clicking. Now, I will show you one example. This is a recent shot which I have, this is a recent portfolio I have done. This guy is a CFO. आणि त्यांनी जेव्हा मला अप्रोच केला तेव्हा ही सेड की नाही नाही, मेरा तो बहुत सारा ड्रेसिंग, मेरे को शौक है, असं असं. तर त्याच्याबरोबर मग आम्ही वी सॅट अँड देन ही सेड आय वॉन्ट वन इन अ नेहरू जॅकेट ऑल्सो अँड वन इन अ बिझनेस सूट ऑल्सो. सो त्याची टाय, त्याचा पॉकेट कॉर्नर, चष्मा कुठचा घालणार, कुठच्या फोटोमध्ये पेन कुठे ठेवायचं, आणि घड्याळ घालणार तर मग कुठचं घड्याळ कुठच्या बरोबर. वी ऍक्च्युली डिस्कस दॅट अँड दॅट गाय ब्रॉट अन एंटायर सूटकेस टू माय स्टुडिओ. आणि वॉव! ते सगळं घेऊन आला. सो असं म्हणजे विलिंगनेस जेव्हा असतो ना, तेव्हा खूप मजा येते. अँड म्हणजे इन कंपैरिजन आई हैव गॉट क्लाइंट्स हु हैव सेड नहीं बहुत मेरे को 1 घंटा ही है, मेरे को 3-4 फोटो निकल के चाहिए. सो देन समटाइम्स देन यू डोंट हैव एनी, but it is a good thing if the client supports and if the client is willing to understand की why I am asking all this. आणि मग एंड रिझल्ट येतो तेव्हा त्यांना कळतं ना, असं आहे मग शेवटी. कारण केस कापू नये, नेल्स वगैरे मॅनिक्युअर हे करू नये वगैरे, असं म्हणजे दिस हॅज टू बी टोल्ड, बिकॉज अदरवाइज समवन लाइक जस्ट वॉक्स इन, अरे यार शेव भी नहीं किया तूने तो कैसा अच्छा नहीं दिखेगा. सो दैट इज टू बी टोल्ड अर्लियर ओनली, ऐसा है. अँड मेनी टाइम्स पीपल हॅव रिव्हर्स कप्स, फ्रेंच कप्स असतात आणि कफलिंग्स विसरतात. सो हो. देन तो आने के बाद अरे यार मेरे को तो याद ही नहीं, तो इट बिकम्स देन माय ड्युटी टू रिमाइंड, बॉस माझ्याकडे कफलिंग्स आहेत पण ती तुला चालतील की नाही मला माहित नाही, माहित असं नाही. आहे. तो बरोबर. मेक शुअर की यू ब्रिंग युअर. तो हे जे आहे ना, तो दॅट इंटरॅक्शन हॅज टू हॅपन अँड द क्लायंट ऑल्सो हॅज टू रेसिप्रोकेट. बिकॉज समटाइम्स देन द क्लायंट से यार इतना क्यों दिमाग खराब कर रही है खुद का, 4 ही तो फोटो निकालना है, असं. देन हं. समटाइम्स देन यू हैव टू ऑल्सो बिहेव कमर्शियली. ओके ठीक है, तेरे को जैसा है वैसा. बट विद इन दैट ऑल्सो आई ट्राई टू मेक श्योर की आई गिव सम गुड रिझल्ट. म्हणजे एक बट बेसिकली क्लायंट्स. एक आपण नॉर्मली जो फोटोग्राफ बघतो किंवा आता आपण जे काही स्क्रीनवर बघतोय, त्याच्यामागे एवढी सगळी मेहनत जाते. अँड नॉर्मली वी सी फोटोग्राफ्स, वी जस्ट से "ओह, व्हॉट अ फोटोग्राफ," राइट? बट येस. एवढी सगळी म्हणजे अगदी नखांपासून ते त्या व्यक्तीचे चष्मा किंवा तो पेन कुठे कसा वापरतो, कुठल्या प्रकारचा वापरतो, घड्याळ कसा वापरतो, राइट? लॉट ऑफ थॉट प्रोसेस गोज इंटू
these photographs, right? मग Yeah. हे It सगळं has to करत because it has to because त्याचं नाहीतर पोर्ट्रेचर बाहेर येणार नाही ना असं. द एसेन्स इज द पोर्ट्रेचर. राईट. अँड आय थिंक हे एसेन्स बाहेर येण्यासाठी मला वाटतं या मेहनती बरोबर प्रोबेबली देर इज ऑल्सो अ परफेक्ट फ्रेम किंवा येस. म्हणजे हे एवढी सगळी मेहनत झाल्यानंतर तू क्लायंट सुद्धा त्या फ्रेम ऑफ माइंड मध्ये किंवा त्या रिदम मध्ये आल्यानंतर राईट यू वुड राईट. ऑल्सो वॉन्ट अ परफेक्ट फ्रेम राईट. आणि ती फ्रेम का मॅटर करते म्हणजे आणि हाऊ डू यू अराईव्ह की आता हा शॉट घेताना सुद्धा कदाचित मला वाटतं अँगलचा लाईटचा वगैरे बराचसा विचार केलेला असेल. तू बोलला सुद्धा थोड्या वेळा अगोदर राईट. येस. व्हॉट इज इट दॅट अबाउट द परफेक्ट फ्रेम आणि हाऊ डू यू नो की ओके दिस इज व्हॉट आय वॉज लुकिंग फॉर किंवा ही फ्रेम मला क्लायंटचं खरं जे पोर्ट्रेचर आहे किंवा जसं तू बोलला एसेन्स राईट इट इज ब्रिंगिंग आउट दॅट एसेन्स. सो हाऊ डज दॅट रिअलायझेशन हॅपन? So a perfect frame, there are a lot of guidelines which can be followed. They are not rules, but there are guidelines which are to be followed so that the frame comes perfect and a layman finds it perfect. असं आहे. म्हणजे आता जसं तू बोलला ना की काही फोटो बघितल्यावर वाटतं अरे काय चांगला फोटो आहे. तो का वाटतो? बिकॉज देर इज अ सर्टन वे ऑफ कंपोजिशन अँड प्लेसिंग. आता या माणसाचे डोळे जिकडे प्लेस्ड आहेत किंवा त्याचा हात जसा जातोय, या फोटो या एका फ्रेम मध्ये त्याचा हात त्याची बेसलाईन बनली आहे. हे सगळे कॉम्पोजिशनचे रूल्स आहेत ना, त्याच्यामुळे ती फोटो चांगले वाटतात. बट दॅट इज नॉट नोन टू द कॉमन द लेमॅन. सो दॅट इज द सायन्स बिहाइंड इट. सो कॉम्पोजिशनचे बरेच गाईडलाईन्स आहेत की कॉम्पोजिशन कसं असलं पाहिजे. अँड दॅट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन एनी काइंड ऑफ फोटोग्राफी. वाईल्ड लाईफ असू दे, नेचर असू दे, पोर्ट्रेचर असू दे, ती कॉम्पोजिशनचे रूल्स चेंज होत नाहीत. आणि अगदी म्हणजे लिओनार्डो विंचीच्या वेळेपासून दे हॅव कम डाऊन. सो द रूल ऑफ थर्ड वगैरे असे सगळे बरेच काही काही आहेत. आणि ह्याच्यात इफ यू सी द लाइटिंग ना, इफ यू सी द फोटो ऑन द राईट, देर इज अ सर्टन लाईट विच हॅज कम ऑन द शोल्डर येस. which is giving which is giving the shape of his shoulder. करेक्ट. डोक्यावरती केसांवरती एक हायलाइट आहे. हे येस. सगळे प्रकार येस. आहेत ना, हे अननोईंगली लोकांना आवडतात. आता मी दाखवतोय म्हणून यू विल नोटिस इट, बट अदरवाइज यू हां. विल आणि नॉट. आणि ते खूप म्हणजे इट इज लाइक खूप ग्लो होतं असं वाटतं आणि इट इज हा, रिफ्लेक्टिंग द रेडियन्स राइट. दॅट इज द एक्झॅक्टली. काइंड हा. ऑफ फील दॅट यू हा. गेट लुकिंग ॲट दोज. येस. सो देन म्हणजे कपड्यावरचा शाईन जो आहे, जो फॅब्रिकचा टेक्स्चर आहे, हे सगळं बरोबर आलं ना का देन यू नो की ओके द फ्रेम हॅज रिअली कम आउट गुड. अँड वन्स यू मॅप इट विथ व्हॉट यू व्हिज्युअलाइज्ड अर्लियर ना, तर मग ते समजून जातं की ओके हा दिस इज हाऊ द फ्रेम हॅज कम परफेक्ट. बट अ परफेक्ट फ्रेम अगेन व्हेरीज फ्रॉम जॉनर टू जॉनर. लाईक आपण आधी जे कॅटेगरीज डिस्कस केले ना, हो. ज्वेलरी आहे, काय आहे असं. आता त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये द पॅरामीटर्स ऑफ अ परफेक्ट फ्रेम विल व्हेरी. असं आहे. सो द फोटोग्राफर नीड्स टू नो अँड दॅट फोटोग्राफर हॅज टू जज. Again, when it comes to commercial photography, a lot depends on the client. But when it comes to the other form, which you do as a personal photography, which people may say art photography आहे काय आहे, तिकडे एव्हरीथिंग इज माइंड देअर. दिस इज हाऊ आय वॉन्ट. असं आहे. सो ती एक वेगळी मजा असते. आणि त्याच्यामध्ये ते कॉम्पोजिशनचे रूल्स वगैरे टाकून मला जी पाहिजे ती फ्रेम इज अ परफेक्ट फ्रेम. वेदर यू कन्सिडर इट ऑर नॉट, मला सॅटिस्फाईड आहे. सो दॅट दिस इज द डिफरन्स वेन आय स्पोक ना. आधीचे जे दोन पॉकेट्स आहेत ना, कमर्शियल फोटोग्राफीमध्ये यू हॅव टू एन्श्युअर दॅट द क्लायंट इज हॅपी. द येस. अदर व्हेरी पॉकेट इम्पॉर्टंट. इज लाईक आय एम हॅपी, बस असं आहे. आणि वेन आय एम हॅपी अँड पीपल ऑल्सो कॅन इंटरप्रेट इट, देन अगेन डबल द जॉय ना, असं. सो इफ यू हा सॉरी या बोल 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 बोल. so if you talk about the perfect frame now, I again have some examples which can again be discussed as probably the perfect frame. So this येस. is येस. one of the this example of course is a wildlife photographic example, but I specifically pulled this up because this is a thoda this has हटके. got some good it has got some good recognition, and this was many people have liked this photo. Now this त्याच्यामध्ये perfect moment काय आहे? The overlapping of the eye, the illusion which it is creating, the tongue, एक tongue एका टायगरची टंग बाहेर आहे.
नाव दिस वाईल्ड लाईफ मध्ये दिस देन बिकेम द परफेक्ट मोमेंट. असं आहे. पोर्ट्रेचर मध्ये द परफेक्ट मोमेंट वॉज समथिंग एल्स, बट वाईल्ड लाईफ मध्ये देन दिस इज समथिंग. The maybe when the tiger is looking straight into your lens, that could लेन्स. become the perfect moment. So there are different aspects. Now this is a street photo. Now ह्याचा परफेक्ट मोमेंट काय आहे? सो ओ देर आर वाव, लाईक, फॅन्टॅस्टिक. हा, सो यू द ओनली थिंग यू सी आर द फेसेस. आणि प्रत्येक फेसची एज एकमेकाला एक्झॅक्टली अशी किस करून जाते असं. सो दिस बिकेम द परफेक्ट मोमेंट. दे आर पासिंग बाय, डोंट नो इच अदर, दे आर नॉट बॉदर्ड अबाउट इच अदर. एक म्युझिक ऐकतोय, एक काहीतरी दुसरं काहीतरी, अँड दे आर क्रॉसिंग. अँड बिकॉज ऑफ द डेप्थ दे आर पासिंग सो क्लोज बाय की मागचं म्युरल आणि हे, they become three entities. So this became the perfect moment in this photo. So perfect moment varies, is what I'm trying to say. आता इव्हेंट कव्हर करताना, आता भरतनाट्यम किंवा कथकली वगैरे हे जे डान्स फॉर्म्स आहेत ना, ते कव्हर करणं फॉर समवन लाईक मी बिकम्स व्हेरी डिफिकल्ट, बिकॉज आय डोंट अंडरस्टँड दॅट फॉर्म. कळलं? तर मला काय होतं ना, एक फॉर्म झाला का तो रिपीट होणार असं मी अज्युम करतो, अँड देन आय वेट फॉर दॅट. बट इफ समवन नोज कथक अँड इफ समवन नोज द डान्स फॉर्म, दॅट पर्सन विल बी इन अ बेटर पोझिशन टू अंडरस्टँड की कधी ही मुवमेंट किंवा कधी हा मोमेंट. येस. मुवमेंट अँड मोमेंट लाईक दोन गोष्टी फोटोग्राफीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. मुवमेंट कॅप्चर अँड करणं आणि मुवमेंट. तो मोमेंट कॅप्चर करणं, दोन्ही वेगळ्या आहेत, पण दे आर लाईक वन अँड द सेम. सो आता या फोटोमध्ये ना द रिदम, द हँड रिदम ना, आता हे अगेन दिस इज द कॉम्पोजिशन, बिकॉज यू विल सी द फर्स्ट लेडी, देन द हँड विल टेक यू टू द सेकंड लेडी, थर्ड लेडी, फोर्थ लेडी. This is करेक्ट. how the flow happens. And the photographer's duty is to make the viewer see the image the way he or she has photographed it. That is the perfect moment actually for the photographer. So if you can read the image the way I have written it, that is the success of the photo. असं आहे. फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. मला ते खूप आवडला हा, ती अॅनालॉजी ना. मुवमेंट हम्म. आणि मुवमेंट हा, दोन्ही येस, महत्वाचे आहेत. हा, म्हणजे बरोबर. हा, म्हणजे सो मुवमेंट मध्ये तो मुवमेंट कधी फ्रीज करायची आहे, कधी ब्लर करायची आहे, कुठच्या मुवमेंटसाठी थांबायचं आहे, आणि नंतर ती मुवमेंट कुठच्या मुवमेंटला होते ते पण इम्पॉर्टंट आहे. असं आहे. सो ऑल दॅट इफ इट गोज इन युअर हेड ना, दॅट दॅट हेल्प्स यू क्रिएट द गुड फ्रेम. दॅट्स फॅन्टॅस्टिक. आता हे करत असताना बहुतेक यू माइट, तू सुरुवातीला थोडस बोललं व्हिज्युअलायझेशन विषयी, राईट? दॅट यू व्हिज्युअलाइज द काइंड येस, ऑफ थिंग दॅट इज येस. देअर, अँड द नॉलेज ऑफ द फॉर्म हेल्प्स यू टू व्हिज्युअलाइज बेटर. अँड आय येस, थिंक ते परफेक्ट मोमेंट मध्ये अजून चांगल्या प्रकारे उतरतं, राईट? येस. सो युअर एबिलिटी टू रिसर्च द क्लायंट इंटरॅक्शन आणि या सगळ्या गोष्टींचं जे मिलाफ होतो, दॅट इज व्हॉट वी सी इन द फोटोग्राफ, राईट? आता येस. ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या, द मुवमेंट अँड द मोमेंट, याच्यासाठी कधी थांबावं लागलेलं आहे का? कारण परफेक्ट फ्रेम आपण बोलतो, राईट? तर हा, परफेक्ट मोमेंट सुद्धा आहे, राईट? सो येस. ह्या गोष्टी कशा झालेल्या आहेत म्हणजे ना, दिस इज व्हॉट आय नो, दिस इज एक्झॅक्टली व्हॉट ती टायगरची फोटोग्राफ मी जेव्हा वेबसाईट चेक करत होतो, मी आय सॉ दॅट, राईट? फॉर द फर्स्ट टाइम व्हेन आय सॉ इट, इट वॉज ऍक्च्युअली, मला वाटलं की अरे एकच चेहरा आहे तो, राईट? बट देन हा, अगेन आय हा. लुक्ड एट इट, सो फॉर द फर्स्ट टाइम व्ह्यूअर, इट इज ऍक्च्युअली अ काइंड ऑफ इल्युजन दॅट यू गेट, की अरे राईट. टायगर तर दोन दिसत आहेत पण चेहरा एकच दिसतोय, राईट? सो इट्स ब्युटिफुली कॅप्चर्ड, राईट? बट येस, येस. टू बी able to get it right, what is the weight that is there, or परफेक्ट मुवमेंट साठी किती थांबावं लागतं, आणि हा, घालमेल होते का मनाची, अरे नाही ते असं मनासारखं येत नाहीये, किंवा आता काय होणार, किंवा राईट, इन दॅट हा, स्ट्रीट हा. ट्रीट फोटोग्राफ जो दाखवला, अगेन दॅट इज, इफ यू कुड प्रॉबेबली, माझ्या मध्ये एक सेकंड इथे तिथे झालं असतं तर यू वुड हॅव मिस दॅट मोमेंट, राईट? राईट, So, राईट. what goes on in your mind? Are you tense? Are you anxious? Or are you totally focused? And नाही, मला हे असं व्हिज्युअलाइज केलंय तसं मिळणारच. What happens exactly? नाही, कसं आहे ना, व्हिज्युअलाइज करणं केलं तसं मिळणारच असं तर म्हणजे आय आय थिंक इट इज अ व्हेरी डिफिकल्ट थिंग. सो यू हॅव टू बी विलिंग टू लेट गो थोडं. आणि अँशियस वगैरे इनिशियली प्रोबेबली आय वॉज,
But now I am more focused. Maybe in the later half of my career, you can say. Initially थोडा जरा असताना नवा नवा तेव्हा anxiousness असायचा. But I would like to just retrace one step back and add one point. की हे सगळं जे पण आहे ना, मोमेंट कॅप्चर करणं, पेशन्स असणं, हे त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे जी टेक्निकल. सो एव्हरीथिंग कॅन कम ओके, बट इफ यू आर टेक्निकली रॉंग देन द फोटो इज गॉन. सो आय एम नॉट इवन टॉकिंग अबाउट द टेक्निकल ऍस्पेक्ट. सगळं असताना तुमची टेक्निकल कंट्रोल जो आहे कॅमेरावर, तो तर 100%च पाहिजे. अदरवाईज सगळं आहे आणि फोटो काढला आणि तो अंडर एक्सपोज ओव्हर एक्सपोज झाला तर देर इज नो सेन्स. सो नो आय एम सेन्स. नॉट इवन गोइंग इन टू द टेक्निकल पार्ट आता. बट लाईक यू सेड ना, कधी कधी मोमेंट आणि मुवमेंट आणि कधी कधी समहाव इट कम्स ऑल्सो. असं आहे. समटाइम्स यू हॅव टू वेट अ लॉट. आता वाईल्ड लाईफ मध्ये तर आय मीन इट इज व्हेरी डिफिकल्ट टू व्हिज्युअलाइज. So you have to, there is a lot of anticipation and lot of probably hoping, you can say, which comes into the matter. But anticipation is like, आता तो टायगरचा फोटो पण असंच होता. तो टायगर येणार आणि दोघं एकत्र मिळून एक फोटो मिळेल, हे अँटिसिपेशन होतं. नाव दे गेटिंग ओव्हरलॅप्ड अँड ऑल वॉज प्युअर मतलब मोमेंट मिळाला मला, असं आहे. तर तो समटाइम्स दॅट हॅपन्स. अँड येस, वेट तर म्हणजे I still have many, मतलब there are lot of images which I still think, अरे I should have waited or maybe I should have gone some other day. हा तर आहेच, म्हणजे that those regrets are always there. And I am living with those regrets. पण आता see one more thing, like just to again थोडा go back to like you said na, how you visualize. So one thing I always tell my students and everybody when I talk about photography na, is never forget to look up, because there are a lot of things which are happening up and you tend to miss them out. आता हा एका येस. मॉलचा सिलिंग आहे. हो. सो हा, सो इट्स अन आर्किटेक्चरल हे म्हणतात ना, तसं आहे. एकदमच जबरदस्त डिझाईन अँड ऑल, बट यू विल नॉट सी इट इफ यू डोंट लुक अप ना, असं आहे. So करेक्ट. there are certain things which you have to, and I am telling you, but I have got some amazing images just by doing that. आता हा एक इमेज आहे, ही एक इमेज आहे. दिस इज जस्ट अ मेटल सिलिंग. एका कार म्युझियमच्या बाहेर गाड्या पार्क होत्या आणि देर इज अ कॅफे, ओपन कॅफे आहे. त्या सगळ्या सीट्स आणि टेबल्स आहेत ऍक्च्युली. हो. But just by looking up, I got this abstract. So this is an abstract, architectural abstract type. So one thing which I have learned over the years and maybe from my seniors and all, na, is to observe. So if you don't observe, na, and they say na, there is a difference between seeing and looking. So you keep on looking everywhere, फायदा नाही आहे. You need to see. असं आहे. सो ते मोमेंट सारखंच इम्पॉर्टंट आहे, लुकिंग अँड सीइंग. यू तो लुक एव्हरीवेअर ना, सगळं बघतोय, पण तुला दिसतंय काय, ते इम्पॉर्टंट. दॅट इज इम्पॉर्टंट. सो द फोटोग्राफर हु सीज डिफरंट ना गेट्स अ डिफरंट इमेज. सिम्पल. इट इज ॲज सिम्पल एज दॅट. म्हणजे माझे जेवढे पण, ज्यांना मी सगळ्यांना चांगले फोटोग्राफर म्हणतो ना, त्यांची ॲबिलिटी टू सी इज फार बेटर दॅन मी. 110%. आय एम नॉट एबल टू सी द वे दे कॅन सी. म्हणून तर त्यांचे फोटो चांगले येतात ना. द मोमेंट आय विल स्टार्ट इम्प्रुव्हिंग माय ॲबिलिटी टू सी, आय विल स्टार्ट गेटिंग दिस काइंड ऑफ इमेजेस. सो इट म्हणजे कम्स विथ, इट्स लाईक मॅच्युरिटी सारखं आहे ते, एक्सपिरियन्सनी येतं. म्हणजे आपण जे बोलतो ना, द ब्युटी लाईज इन द आय ऑफ द बिहोल्डर, त्याचं एक ऑफकोर्स, येस. तंतोतंत उदाहरण राईट. दिस हा. इज दॅट इज So देअर. अभी this example I have purposely kept here because आता हे ना, लिफ्ट मधनं आपण हॉटेलमध्ये लिफ्ट मधनं वर खाली जातो, कधी स्टेप्स यूज करत नाही. दिस इज टेकन थ्रू अ लिफ्ट. No, this is taken through a passage, a staircase ke idhar, ओके. but normally you don't take the staircase. So for some राईट. reason that lift was having some problem, they were loading, unloading, and I had to अच्छा. take the steps. So I happened to see this. And then I said, ki, Are, I need to come here. I need to come here when there is a red train coming. सो मी बघितलं लोकल ट्रेन्स कुठचे आहेत. मग मला कळलं रेड ट्रेन्स असतात, अमुक एका टायमाला त्या पास होतात. आय केम अँड वेटेड हिअर, असं. सो when some things happen, म्हणजे इन्सिडेंटली कोइन्सिडेंटली, बट यू नीड टू देन टेक दॅट ऑपॉर्च्युनिटी. आता तू बोललास की इथे थांबावं लागलं, तर या फोटोग्राफर यायच्या अगोदर मला वाटतं कधी कधी फॅमिली बरोबर, स्पेशली मोमेंट्स लाईक दिस मस्ट बी हॅपनिंग विथ फॅमिली, राईट?
येस येस येस. तेव्हा काही कारण की आता त्यांना सवय झाली आहे की यू विल स्टॉप बाय अँड क्लिक अ फोटोग्राफ. हा, नाही नाही, आता सवय झाली आहे. नॉट जस्ट फॅमिली, इवन माय फ्रेंड्स नाउ दे आर यूज टू. आणि आता तर दे हॅव रीच टू अ सर्टन स्टेज की दे शो, अरे ये देख ये देख, ऐसा तू निकाला था ना, वैसा ही कुछ है. So then, डू यू वांट टू वेट, असं म्हणजे दॅट इज द विलिंगनेस. ऑफकोर्स मतलब द फ्रेंड्स हु हॅव बीन नोईंग मी फॉर अ लॉंग टाइम दे, असं. तर तो, बट विदाउट द सपोर्ट ऑफ द पीपल हु आर विथ यू, ऑफकोर्स फॅमिली तर मोस्टली असतं बरोबर, पण इवन इवन अदरवाईज ना, यू विल नॉट गेट. आणि मग इट इज व्हेरी डिफिकल्ट. म्हणजे आय नो की इफ यू आर अंडर टाइम अँड पीपल का कन्स्ट्रेंट अराउंड यू ना, यू कॅनॉट फ्रीली शूट. ते तर आहेच. आता दिस फोटो ऑल्सो ना, आय वॉज reaching my hotel, and just before that I happened to see a foot over bridge. तो मी बघितला तर खूप इंटरेस्टिंग वाटला हा ब्रिज. आणि लकीली थोड्या वेळाने माझी टॅक्सी हॉटेलला थांबली, तर मला कळलं की द ब्रिज इज व्हेरी क्लोज टू माय हॉटेल. सो देन ओके. आय सेड की ओके, इव्हनिंग मे वरनं जाऊन त्या फुट ओव्हर ब्रिज वरनं चांगले फोटो मिळतील. सो दिस इज व्हॉट हॅपन इफ यू कीप ऑन ऑब्झर्विंग थिंग्स अराउंड यू ना, तर तो एक फायदा होतो. आणि अशा वेळी मग काय होतं ना, नाउ कमिंग बैक टू द फैमिली पार्ट, नाउ दिस इज लाइक फुट ओवर ब्रिज पे जाके 1 घंटा रुकने का है, एंड दैट ऑल्सो व्हेन यू आर टूरिंग and having spent for a family tour na. So it actually becomes a difficult thing to ask also, तो उधर जरा 1-2 घंटा रखो क्या. So uh, so then a lot of images which you are seeing now and which have been successful, obviously a lot of credit goes to the family, because by now they know. There have been instances where I have seen morning may will go for the sunrise, and then the sunrise is cloudy, so I say okay, tomorrow morning let's come back here. अच्छा. तो नॉर्मली पीपल विल से अरे वापस उधर क्या करने का है जाके, ऐसा है. बट दैट इज वेरी इंपॉर्टेंट, दैट इज नीडेड, एंड आई थिंक दैट इज, आई एम लकी टू हैव सपोर्टर्स लाइक दैट. अदरवाइज इट वुड बी वेरी डिफिकल्ट. अदरवाइज आई वुड हैव टू गो एवरीवेयर अलोन. आता तू फुटओव्हर ब्रिजचा जो किस्सा सांगितला राईट, की हा हाँ फुटओव्हर हाँ ब्रिज आहे आणि हाँ तू नोट केला हाँ. अँड यू ऑब्झर्व दॅट राईट. सो वेन यू वॉन्ट टू डू फोटोग्राफी, डू यू डू अ रेकी ऑफ द प्लेस ऑर समटाइम्स, म्हणजे आता इथे तर दोन्ही इन्स्टन्सेस झाले असं, म्हणजे यू जस्ट ऑब्झर्व हॅपन टू ऑब्झर्व दॅट फुटओव्हर ब्रिज अँड यू Yes. ऑल्सो हॅपन टू बाय चान्स बी देअर राईट. मग जागेचं पाहणी करणं किंवा तिथे जाऊन व्हिजिट करणं, एस्पेशली looking at photograph, is it important and what role does that Reiki play? I would say it is not just important, it is a must actually. It is a must. म्हणजे आता इवन इफ आय गो बॅक टू इव्हेंट फोटोग्राफी फॉर एक्झाम्पल, जर मला एखाद्या माणसाचा किंवा कोणाचा म्हणजे कोणा फॅमिलीचा इव्हेंट कव्हर करायचा आहे, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट आय गो अँड सी द व्हेन्यू. कसं आहे, लाइटिंग काय आहे, बँक्वेट हॉल आहे का ओपन एअर आहे, का कसं होणार आहे, कुठे हॅलोजन लावणार आहे. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट, द रेकी इज व्हेरी इम्पॉर्टंट. इवन इफ आय हॅव टू गो अँड शूट अ फॅक्टरी, तर मला फॅक्टरीचे जाऊन रेकी करायला पाहिजे बाबा, तुमची लोडिंग अनलोडिंग कधी होतं. नाहीतर मी जाणार आणि त्याच दिवशी ट्रक आलेला असेल, Hmm. काहीतरी होईल. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे दॅट इज द कमर्शियल फोटोग्राफी आस्पेक्ट. फॉर माय पर्सनल फोटोग्राफी अगेन इट इज इक्वली इम्पॉर्टंट. प्रॉब्लेम काय होतो ना, यू कॅनॉट गो अँड रेकी अ प्लेस वेअर यू आर गोइंग टू गो, मतलब इफ इट इज फार अवे. सिटीमध्ये असेल, सबअबमध्ये असेल, यू कॅन ऑलवेज गो अँड सी. पण इफ यू आर गोइंग समवेअर ना, तर देन इट बिकम्स अ प्रॉब्लेम. देन अगेन थिंग्स लाईक द इंटरनेट कम्स इन हँडी. अँड देर आर लॉट ऑफ पीपल, अभी कम्युनिटीज झाल्यात आता सोशल मीडियावर. सो सोशल मीडियाचा चांगला उपयोग हा आहे. नाव फॉर एक्झाम्पल, आता मी लास्ट मंथ मी लंडनला होतो, अँड आय एम अ व्हेरी बिग एव्हिएशन फॅन. मला एरोप्लेन्सचे फोटो काढायला खूप आवडतं. सो आय इंटरॅक्टेड विथ अ ग्रुप ऑफ फोटोग्राफर्स. मला लंडनला कुठे अशी जागा आहे की मला फोटोज मिळतील विमानं लँड होताना. एव्हरीबडी हेल्प मी, आय कुड गो देअर विदाउट एनी रेकी. आय जस्ट वेंट अँड आय गॉट अमेझिंग इमेजेस. असं आहे. So Reiki is important, and it doesn't have to be done physically now. You can get people to give you information. आणि मॅप्स वगैरेचा स्टडी करायला जर स्टडी असेल ना, तर खूप फायदा होतो. आय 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 हॅव आय एम नॉट अ एक्सपर्ट इन टोपोग्राफी अँड ऑल, पण आय हॅव द हॅबिट ऑफ अंडरस्टँडिंग मॅप्स, की ओके हे कुठे आहे, मग इकडे कुठे पोझिशन आहे, कसं आहे. सो दॅट हेल्प्स. अँड रेकी तो ऑब्विसली इज व्हेरी इम्पॉर्टंट. Uh, So this again, if you say na, matlab, have you gone and seen the place? So one example is this. आता हे तर सिटी मध्येच होतं. हाजी अलीचा फोटो आहे मुंबईचा. बट
टू गेट द सन बिहाइंड दिस मिनारेट ना, तो एक मार्च मध्ये ना एका पर्टिक्युलर 3-4 दिवसाच्या गॅपमध्येच येतो, बिकॉज ऑफ द उत्तरायण आणि दक्षिणायन. बरोबर, त्याच्यानंतर तो शिफ्ट होतो. इट इट इदर गोज टू द राईट ऑर द लेफ्ट डिपेंडिंग लेफ्ट. ऑन व्हॉट द मुवमेंट इज. म्हणजे ह्याच्या नंतरची मुवमेंट, मार्च नंतरची मुवमेंट विल बी साऊथवर्ड्स. सो इट विल गो अवे, यू विल नॉट गेट दिस एक्झॅक्टली इन द सेंटर. So this was something which was probably pre-planned. You can say it was a pre-planned shot. पण मला जावं लागलं. अजून कुठे आहे? एक दिवस बघितलं तर नाही, अजून इकडेच आहे, राईटला आहे, अजून थोडा लेफ्टला यायचं आहे असं. सो आय थिंक आय हॅव गॉन हिअर 4 times or something. अँड वन्स आय वेंट, इट वॉज व्हेरी क्लाउडी. मला असा परफेक्ट सन मिळाला नाही. मग त्याच्या नेक्स्ट डे हा मला मिळाला. सो आय हॅव स्पेंट अ लॉट ऑफ टाइम इन आफ्टर दिस इमेज. हा इमेज बघितल्यावर लोक म्हणतात, अरे काय परफेक्ट पकडला रे असं. पण देर इज अ लॉट ऑफ टाइम अँड देर इज अ लॉट ऑफ थॉट विच हॅड टू गो. पहिलं तर व्हिज्युअलाइज करावं लागलं, अरे याच्या मागे सन असू शकेल ना, येऊ शकेल असं. सो सो असे बरेच माझ्याकडे, इनफॅक्ट आय हॅव एक्झाम्पल्स हिअर where I have really spent time and effort and I have gone and studied कुठे काय असं होतं वगैरे. Now this, I mean, if you talk about family चं जे आता बोललो आपण, हो. हे मी पिलॅटस म्हणून एक माउंटन आहे स्वित्झर्लंडला. आम्ही वी हॅड गॉन अप अँड वी वर ऑलरेडी, मतलब वी हॅड स्पेंड अ लॉट ऑफ टाइम रिचिंग देअर बिकॉज वन ट्रेन वॉज नॉट वर्किंग अँड ऑल सगळं झालेलं. सो ऑलरेडी वेन वी रीच देअर ना, द माइंड वॉज स्टार्टिंग टू वर्क कि अरे अपने को वापस भी जाने का है. सो दिस इज अगेन, द टाइम इज ऑलवेज अ कॉन्स्टंट. अँड देर वॉज वन गाय हु वॉज ऑलरेडी पॅरासेलिंग आणि लांब असा होता. अँड देन ही गॉट द विंड अँड ही वेंट टू अ हायर लेवल. सो वरती गेला तो. बट खाली ना अजून एक जण वॉज प्रिपेरिंग. सो देन आय सेड की अरे दिस गाय इज गोइंग टू ऑल्सो जम्प, म्हणजे ही वॉज प्रिपेरिंग ना, असं करत होता. सो देन I had my family and my wife and my daughter. And then she also said, yeah, yeah, तो jump करेगा ही पक्का. So I said, ठीक है, but वो jump करेगा ना, but I want him on the lake because I हा. wanted to show that depth. So I said, if he jumps na, I will have to wait for him to circle or probably come here. He might not come also. So we will have to wait. तो दे ना, ठीक है चलो भाई, तेरे को लग रहा है फ्रेम तो वेट करते हैं. सो दिस गाय टुक सब 20-25 minutes टू जस्ट हो. गेट प्रिपेअर्ड. तेवढा वेळ आम्ही आपलं नुसतं थांबलोय आणि मी जम्प पण केलं तर मला पण रेडी व्हायला पाहिजे. सो माय होल अटेन्शन वॉज ऑन दॅट गाय. सो फायनली बिफोर ही टुक ऑफ टू अ हायर लेवल, आय गॉट दिस फ्रेम. अँड दिस इज लाईक 1 or 2 frames आय गॉट बस. तेवढ्यासाठी मला एक, मला वाटतं 1 hour वी स्पेंड देअर जस्ट डुईंग नथिंग. Now, if you map this with someone who is touring, who has spent, and then they will think, अरे यार, त्या डोंगरावर बसून हेच बघितलं ना 1 तास, असं असं पण आहे. So this is the kind of support you seriously need. Otherwise, these things will not happen. बट आय थिंक लुकिंग ॲट द फोटोग्राफ इट फील्स लाईक इट इज वर्थ इट ना, म्हणजे ते खूप Yes, yes, चांगलं वाटतंय. and yes, and the kind of recognition I got an award for this. हो, Finally, वाव, then now, फॅन्टॅस्टिक. see, there is one more thing now which I have understood over the years. हा जो सपोर्ट येतो ना आपल्याला फॅमिलीकडनं, फ्रेंड्सकडनं, तो कधी येतो माहितीये, वेन दे ऑल्सो रेकॉग्नाइज द व्हॅल्यू. कारण त्यांना माहिती आहे, अरे हा 10 फोटो काढेल ना, त्यातल्या एखाद्याला अवॉर्ड मिळेल असं, किंवा काहीतरी मिळेल. सो दे ऑल्सो देन स्टार्ट, अरे नाही नाही तू काढ अजून, चांगले काढ. सो दॅट ऍड्स टू युअर मोटिवेशन असं होतं. बट दॅट रेकग्निशन हॅज टू कम. म्हणजे समवन हॅज टू बिलीव्ह की हा 5 फोटो काढेल तर त्यातले एखाद्याला एखाद वेळेस काहीतरी रेकग्निशन मिळू शकेल, असे फोटो काढतो हा असं. दॅट बिलीफ हॅज टू कम ना, मग मग होतं. सो देन यू गेट स्वप्नील, द सपोर्ट. थँक्स फॉर कमिंग टू दॅट पॉइंट ना. आता मला इथे असं विचारावं असं वाटेल की तू काढ आणि चांगले काढ फोटो, राईट? सो इज इट दॅट इट हॅपन्स यू डिसाइड अँड शूट और शूट अँड डिसाइड? समटाइम्स आय शूट अँड डिसाइड, डिसाइड अँड शूट, सॉरी. आता जसं ते हाजी अलीचा फोटो बघितला ना, आणि पुढे अजून एक माझ्याकडे एक आहे मूनचा फोटो, तो डिसाइड करून काढलाय. हा फोटो जो दिसतोय तो ऑन द स्पॉट डिसाइड केलेला आहे असं. पण तो टायगरचा फोटो होता, तो डिसाइड करून नाही काढला. आय जस्ट सेन्स्ड, एक काहीतरी कधीतरी कुठेतरी एक असं इम्पल्सिव्ह हे येतं की कुछ होने वाला आहे असं. सो नाव दिस नेक्स्ट फोटो इज दॅट. अँड दिस फोटो इज लाईक, म्हणजे माझ्याकडे प्रूफ आहे. वसईलाच एक्झिबिशन होतं, तेव्हा एका एक्झिबिशन मध्ये 2 मुलं डिस्कसिंग की हे कॉपी पेस्ट किया है फोटोशॉप. इतना, हा, म्हणजे अँड दे वर ऍक्च्युअली डिस्कसिंग.
आणि दिस थिंग केम आउट ऑफ प्युअर अँटिसिपेशन. म्हणजे द कप वॉज सिटिंग, इट वॉज सिटिंग असं. मग मला हे होतं की मे बी इट विल सिट अँड टेक द सेम पोझिशन अँड इट विल ऑल्सो लुक द अदर, दीज आर बोथ आर कप्स, अँड द मदर वॉज सिटिंग द अदर साइड विथ अनदर कप. ओ All the फॅन्टॅस्टिक. photographers were all the photographers were shooting the mother and the cub, but I sensed की मला इकडे काहीतरी मिळू शकेल. So this preemption is probably what gives you the different photo असं आहे. सो हा एक्झॅक्ट सिमेट्रिकल फोटो वगैरे आय जस्ट वेटेड, आणि म्हणजे तो जीप वाला जोपर्यंत मला वेळ देणार तेवढाच वेळ होता माझ्याकडे, पण आय आय वेटेड टिल द मोमेंट अँड आय गॉट इट. सो दिस अगेन ना, इट इट वॉज नॉट प्रीमेडिटेटेड, इट वॉज अँटिसिपेटेड असं, म्हणजे मे बी समथिंग विल हॅपन असं. नाव दिस वॉज प्युअरली प्लॅन, दिस वॉज ऍब्सोल्युटली प्लॅन फोटो आहे. म्हणजे हा अच्छा. मून राईज, तो ब्लू मून का ब्लड मून काहीतरी असा होता सगळा. अँड दिस मेनी पीपल मे नॉट बी नोईंग, बट दिस इज द विक्टोरिया टर्मिनस, विटीचं. ओ. विटी स्टेशनला आउटलेट्स आहेत ड्रेनेजसाठी, विच आर लाईक द स्कल्पचर ऑफ द डॉग हेड. सो वन ऑफ द डॉग हेड आहे तो, आणि तिकडनं त्याच्या मागणं तो मून राईज होतोय. सो दिस इज अगेन प्युअरली व्हिज्युअलाइज्ड फोटो आणि प्री मेडिटेटेड. आय वेटेड देअर, इट हॅपन्ड अँड आय शॉट. आणि मून आपल्याला वाटतं, पण असं प्रत्येक सेकंडला मून आणि सन राईज आणि सेट होतो. सो यू यू हॅव व्हेरी लेस टाइम, व्हेरी व्हेरी लेस टाइम फॉर इट टू बी एक्झॅक्टली सेंटर्ड अँड ऑल. आणि यू नीड माझे टू बी. सगळे फोटो इन फ्रेम असतात, म्हणजे मोस्ट ऑफ द टाइम्स आय कॅप्चर इट इन कॅमेरा, आय डोंट डू एनी कम्प्युटर वर्क. ते माझं पर्सनल सॅटिस्फॅक्शनचा पार्ट आहे. सो दिस इज लाईक यू हॅव टू कॅप्चर इट इन द कॅमेरा, अदरवाईज तो फोटोग्राफ नाहीच आहे. मग डिजिटल इमेज नाही तर झाली. आणि मला वाटतं हे दिस रिक्वायर्स अ लॉट ऑफ प्रिपरेशन, मॅच्युरिटी, अँड ओव्हर टाइम यू कम विथ द सेन्स दॅट इज देअर, राईट? तो डेव्हलप होतो एक, आणि ती एक येस, दृष्टी येते. दिस इज वेअर आय नीड टू सी अँड अँटिसिपेट. मला वाटतं राईट. तू थोड्या वेळ अगोदर जे बोललास ना, वर बघा. मला वाटतं वी आर टुगेदर ॲट वन प्लेस इन अ हॉटेल, राईट? आणि ते झुंबरचा तू एक सुंदर छान हो फोटो हो, काढलेला, आणि करेक्ट. येस येस येस. हा हा आणि तिथे वर झुमर आहे आणि ते एवढं छान दिसू शकतो, राईट? सो हा, दॅट इज राईट. अगेन द कीन ऑब्झर्वर्स आय. आणि मला वाटतं दिस फोटोग्राफ स्पीक अबाउट दोज कीन ऑब्झर्वर्स आय, ऑर द मॅच्युरिटी that you have developed or grown over the years, right? आता It हे सगळं happens कर. over the years, sir. Over the years, if you ask me what has changed in my photography over the past 20-25 years now, so I will say I have started shooting less. मी कमी शूट करतो. हा, बिकॉज आय डोंट शूट क्वांटिटी नाव, आय ओनली शूट क्वालिटी. आणि बाकीचे मी माझ्या स्टुडंटना म्हणतो, तुम लोग 300 फोटो मत निकालो घर पे आके, उसमें से 300 का में से 250-200 यू आर गोइंग टू डिलीट, फायदा क्या? उससे अच्छा ओनली शूट 50 फोटोज विच वुड बी प्रॉपर. That is what I keep on advising, because that is something which has probably changed in the past few years. I have started shooting only the photos which I think are proper. आता तू वाईल्ड लाईफ फोटोग्राफी केली आहे, हेडशॉट्स केली आहे, हम्म. पर्सनल पोर्टफोलिओज केलेले आहेत, असे स्ट्रीट फोटोग्राफी केलेली आहे, नेचर फोटोग्राफी केलेली आहे. हे असे वेगवेगळे फोटोग्राफीचे प्रकार करत असताना चॅलेंजेस किंवा कुठल्या अडीअडचणींचा कधी असा अनुभव आलेला आहे, की व्हॉट आर द काइंड ऑफ एक्सपिरियन्सेस यू हॅड डॅबलिंग इन ऑल दिस टाइप्स ऑफ फोटोग्राफी एक्सपिरियन्सेस, राईट? कदाचित हो. मोड स्विच करताना, किंवा ते मोमेंट करताना, किंवा अँगल, लेन्स, लाईट वगैरे या सगळ्या गोष्टींचा पण बराचसा प्रभाव पडतो तिथे, राईट? सो Yes, व्हॉट आर द yes. काइंड ऑफ challenges you have experienced while going through all these multiple aspects of photography or types of photography? See, the challenges again, I will talk about two compartments. माझं जे कमर्शियल फोटोग्राफी म्हणतो आपण, आणि जी माझी यू कॅन से हॉबी फोटोग्राफी और व्हॉट एव्हर. आता कमर्शियल फोटोग्राफी कसं आहे ना, इट इज डन इन इन कंट्रोल्ड लाईट स्टुडिओमध्ये. सो तिकडचे चॅलेंजेस वेगळे आहेत. एखादा लाईट चालेल की नाही, किंवा काय होईल का, किंवा मग अ, जो ज्याचा फोटो काढायचा आहे तो मे बी त्याला सर्विस झालाय, स्निपलिंग करतोय, किंवा ते असं, म्हणजे ते वेगळे चॅलेंजेस आहेत. सो दे आर लॉट ऑफ अदर फॅक्टर्स विच कंट्रोल दोज चॅलेंजेस. आणि बाहेर जे आपण शूट करतो ना, त्याच्यामध्ये द बिगेस्ट चॅलेंज इज द नेचर, वेदर.
पाऊस असेल का, काय असेल का. So the only thing to like find a way around is like try to adapt to it. म्हणजे कधी कधी आम्ही जातो शूट करायला आणि पाऊस पडतोय, मग काय करणार? अरे मग पावसात काहीतरी मिळेल तर बघा. हां. मतलब provided you can safeguard your gadget obviously. मी असं वेडा रिस्क घेत नाही मी कधी पावसात वगैरे. पण लॉट ऑफ टाइम्स आय गो टू शूट समथिंग अँड देन आय फाइंड की व्हेरी क्लाउडी इट इज. मग काय करणार? बरं ठीक आहे, क्लाउडी आहे तर काय करू शकतो? ट्राय टू गेट समथिंग विच इज सुटेबल फॉर दॅट काइंड ऑफ अ वेदर ना, असं आहे. येस, आणि येस. हे सगळे नॅचरल चॅलेंजेस झाले. किंवा मग आधी म्हटलं ते तसे ना, ते तुझे टेक्निकल चॅलेंजेस झाले जे कमर्शियली आपण शूट करतो तेव्हा. किंवा आणि काही काही चॅलेंजेस असे असतात वाईल्ड लाईफ मध्ये ना. इक्विपमेंट इज अ चॅलेंज. बिकॉज वाईल्ड लाईफ साठी जी इक्विपमेंट लागते ना, ती एकतर महाग असते, हेवी असते. यू हॅव टू कॅरी 10-20 kgs ऑफ लोड विथ यू. सो ते वेगळे चॅलेंजेस आहेत. प्रत्येक आस्पेक्ट मध्ये देर आर डिफरंट चॅलेंजेस. अँड इफ यू से की म्हणजे क्लब करून सगळं विचारला ना, तो बिगेस्ट चॅलेंज इज लाईक आय सेड लाईट आणि टाइम. टाइमचा म्हणजे आता तर संध्याकाळ होणार, आता रात्र होणार, किंवा आता मला जायचंच आहे, आता माझी लास्ट ट्रेन आहे, और आय हॅव टू लिव्ह दिस सिटी टुडे. मग गेलं ना, म्हणजे दॅट इज द बिगेस्ट चॅलेंज आउटडोर मध्ये असं. पण तरी सुद्धा ना, म्हणजे यू हॅव टू बी थोड़ा ओपन माइंडेड की जितने में मिल रहा है उतने में यू शुड बी हैप्पी, असं आहे. सो देन यू ट्राय टू देन ना यूज योर स्किल अँड ट्राय टू मेक मेक द बेस्ट ऑफ व्हॉट एव्हर इज बिंग गिव्हन टू यू, असं आहे. मग रडत राहिलं ना, आज झाला मला काय पाऊसच पडतोय, हेच पडतोय, मी करायचो. आय यूज टू क्रिब अ लॉट आधी. काय सगळे दिवस वेस्ट झाले. बट देन आय वॉज थिंकिंग देन इफ यू आर अ फोटोग्राफर इन दॅट कंडिशन ऑल्सो यू शुड हॅव डन समथिंग ना, असं. मग यू नीड टू अडॅप्ट. सो अभी ओव्हर अ पिरियड आय हॅव स्टार्टेड डुईंग दॅट. आय हॅव स्टार्टेड अडॅप्टिंग टू थिंग्स असं. This is fantastic, fantastic, Sophie. कारण इट इज नॉट जस्ट अबाउट फोटोग्राफी, इट इज ऑल्सो अ लाईफ लेसन, राईट? आपण बऱ्याच वेळा गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. अँड देन वी से अरे बरोबर. हे होत नाही, मला जमत नाही. बट देन यू नाही. लुक ॲट द सिच्युएशन अँड फाइंड द ऑपॉर्च्युनिटी. दॅट्स अ येस. फॅन्टास्टिक. आणि असं काहीतरी फोटोग्राफी मधून समजेल, राईट? इट्स लाईक टोटली इंटरेस्टिंग थिंग. आणि जे कन्स्ट्रेंटचं बोला ना परत, इक्विपमेंट्स वगैरे वापरायचे बाकीचे जे हे आहेत कन्स्ट्रेंट्स, राईट? मॅनेजमेंटमध्ये एक टिपिकल क्लिशे सेंटेन्स आहे, राईट? बट दॅट सुट्स परफेक्टली ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. येस. येस. अँड इट इज आय फील इट इज अ टिपिकल क्लिशे. बट आता तू जे काही सांगितलं ना, ते खूप समर्पक किंवा ऍप्ट आहे ना त्या सिच्युएशनसाठी. whatever is the situation, whatever is the constraints that you have, and whatever the equipments and things that you have, make the most out of it. And that is what the photographs that you have are speaking and telling us, right? येस. तर that's fantastic. मला वाटतं अजून एक याच्या पुढे एक फोटोग्राफ होता बहुतेक ना? मला ना, हा मला ऍक्च्युली देर इज वन फोटोग्राफ ना विच आय पर्पजली केप. आता लाईक हा. वेन वी टॉक अबाउट दिस ना, की प्री एम्प्टिंग और व्हिज्युअलायझिंग आणि देन अगेन कन्स्ट्रेन ऑफ टाइम, आणि हे सगळं ना या फोटोमध्ये सगळंच आहे ऍक्च्युली. सो दिस इज समथिंग ना, वी हॅड गॉन ऑन अ पॅकेज टूर. एक छोटीशी पॅकेज टूर केलेली विद इन दॅट प्रोव्हिन्स. बिकॉज वी डिडंट हॅव अ व्हेकल अँड वी कुडंट गो टू ऑल द स्मॉल स्मॉल प्लेस. वी हॅड टू डू अ पॅकेज टूर. आता पॅकेज टूर मध्ये कसं असतं ना, ते सांगणार तेव्हा निघायचं ना, असं. येस. सो दिस इज अ प्लेस, इट इज अ स्लेट माइन आहे एक. आणि तिकडे एक कॅफेटेरिया होता, तर त्यांनी तो ब्रेक घेतला होता. आणि देन यू कुड गो अँड सी द स्लेट माइन. देन गो टू द सोविनियर शॉप. आणि कॅफे होता, कॉफी पिऊ शकतो. And when we came here, na, the first thing I saw was this. This is where we came from. And I took this photo and I told my wife की इकडनं एक रेड गाडी पास झाली तर धमाल येईल. या फोटोला खूप मजा येईल, असं. अँड अँड यू सी द डिफरन्स. यू सी द राईट. डिफरन्स. हा फोटो आणि हा फोटो. सो दिस इज राईट. अगेन समथिंग विच इट हॅज ऍडेड ना, असं. सो देन शी ओनली पॉइंटेड आउट, पार्किंग मध्ये एक गाडी उभी आहे. आणि म्हणजे थोड्या गाड्या होत्या तिथे. तर मी माझ्या ड्रायव्हरला विचारलं की या गाड्या जाणार त्या ह्याच रस्त्याने जाणार का? तर तो बोलला हो, यायचा पण रस्ता हाच आहे, जायचा पण तोच आहे. देन अभि आय डोंट रिमेंबर एक्झॅक्टली इफ एव्हरीबडी स्किप्ड द माइन का टूर और व्हॉट, आय डोंट नो. बट आय सेड आय एम नॉट कमिंग फॉर द टूर. आय एम गोइंग टू सिट हिअर फॉर दिस कार टू गो. आणि आपण निघेपर्यंत गेली तर ठीक आहे. बट आय आय वेटेड. आय स्किप्ड ऑल दॅट. ते सोविनियर शॉप आणि कॉफी पण मी घेतली नाही. म्हटलं नाही, ही गाडी जाईल. सो दिस इज व्हॉट आय एम सेइंग ना, म्हणजे
And if you know ki this is a moment you are going to get, so then you should just let go everything else if you are very sure ki you are wanting it. असं आहे. So हे काही काही गोष्टी आहेत ना, that comes out of habit. Then you have to let go a lot of things. म्हणून मी म्हटलं ना, to get all these things ना, then you have to then sometimes मी केलंय असं. एखादी ट्रिप कॅन्सल केली आहे बिकॉज देन लेट स्टे वन मोर डे हिअर, कारण मला हे पाहिजे असं. Well, आणि that कमिंग बॅक टू वन मोर पॉइंट ना, यू सेड the difficulties. आता वाईल्ड लाईफच्या लेन्सेस आहेत ना, मोठ्या लेन्सेस असतात. सो वेन यू गो ऑन टूर ना, द कन्स्टंट इज अगेन द लगेज का हे ऑल्सो ना. So you हो, cannot carry all the lenses, you cannot lenses. carry all the equipment. So you have to select की बाबा मी इकडे जाणार आहे, मी एवढ्याच लेन्सेस नेतोय, मी अशीच फोटोग्राफी करणार. मग तिकडे जर तुला एक टायगर दिसला तर then you should not, अरे यार मी लेन्स नाही आणली, बघ यू शुड नॉट डू दॅट. यू शुड से ओके ठीक आहे, माय I It's fine decided not to get असं. not to get. राईट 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 राईट. मला वाटतं हा फोटो तू शेअर केलेला तुझे जे ब्रॉडकास्ट मध्ये शेअर करतात आणि यू हॅड मी आस्क राईट ब्रॉडकास्ट येस की येस ही रेड कार काढली तर त्या फोटो मध्ये काही हा फरक येस. पडेल का त्याच्या इम्पॅक्ट वरती, राईट? बिकॉज दॅट बिकम्स द पॉइंट ऑफ ना, म्हणजे एक पॉइंट ऑफ इंटरेस्ट होतो तो, POI म्हणतो त्याचा तो, असं आहे. सो अनलेस यू हॅव अनदर टॉपिक टू मूव्ह टू ना, माझ्याकडे मी थोडं ना, आय हॅव अनदर सेट ऑफ इमेजेस विच कॅन रिलेट टू युअर earlier question where you said na, lot of things depend on the lens, the light, हे ते असं ना. So if I have to go back to that, I will say की लाईट हा जो प्रकार आहे ना, लाईट फोटोग्राफी इज एव्हरीथिंग अबाउट लाईट. म्हणजे फोटोग्राफीचा मिनिंग ओनली इज पेंटिंग विथ लाईट. सो माझ्या मते ना, एका फोटोग्राफरला ना, जसं आपण क्रिकेटमध्ये बोलतो ना, द बॅट्समन नीड्स टू नो वे द ऑफ स्टंप इज, येस. किंवा द बॉलर नीड्स टू नो वे द फिल्डर्स आर ना, असं. किंवा आर्किटेक्चर मध्ये आपण म्हणतो द आर्किटेक्ट नीड्स टू नो वे द नॉर्थ इज, असं आहे. बरोबर. तसंच द फोटोग्राफर नीड्स टू नो वे द सन इज. हो. म्हणजे हा हा मला जर एखाद्या वेळी झोपेतनं जरी उठवलं ना आणि विचारलं ना, तर आय प्रोबेबली विल टेल सनसेट तिकडे झाला असं, किंवा सनराईज. कारण वेरेवर इवन इन अ न्यू प्लेस वेर आय गो ना, द फर्स्ट थिंग विच आय ट्राय टू सी सन किधर से आ रहे हैं और किधर जा रहे हैं, बिकॉज माय एंटायर फोटोग्राफी इज गोइंग टू डिपेंड ऑन दॅट. डिपेंड अपॉन दॅट. हा, आता आपण मुंबईत जे राहतात त्यांना समजेल की जर तुम्हाला ओबेरॉय टॉवर्स किंवा ट्रायडंटचे फोटो काढायचे असतील तर तुम्हाला संध्याकाळीच जायला पाहिजे, नाहीतर द सन विल बी बिहाइंड इट. So you राईट. need to know where the light is. So you have to be very sure where the sun is. And in the studio, where the lights are, obviously. I'm not talking about the studio. Nature मध्ये it is very, very important. And then you need to know which lens to carry. कारण प्रत्येक लेन्सचं आपापलं काम असतं. So you need to have that in. असं. अंडरस्टँडिंग ऑफ दोज इक्विपमेंट्स. Of what you are going to shoot and what are you going to need, which equipment are you going to need. Fantastic, fantastic. Swapnil, thank you very much for taking this time out आणि Mhm. एका फोटोग्राफरच्या दृष्टिकोनातून आणि बऱ्याचशा गोष्टी समजलं, जसं मुवमेंट आणि मोमेंट, नंतर द पोझिशन ऑफ द सन, त्याच्यानंतर कीन ऑब्झर्वेशन, राईट? द Mm. मॅच्युरिटी टू लुक ॲट थिंग्स, वर्किंग विदिन कन्स्ट्रेंट्स अँड नॉट कंप्लेनिंग, अँड एक परफेक्ट फ्रेमसाठी व्हिज्युअलायझेशन किती महत्वाचं आहे किंवा त्याचा रोल, अशा बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा केलेला आहेस. त्याच्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. अँड इट हॅज बीन फॅन्टॅस्टिक इंटरॅक्टिंग विथ यू. मला वाटतं जाता जाता आय थिंक यू कॅन शेअर युअर वेबसाईट लिंक अँड प्रोबेबली युअर इंस्टाग्राम हँडल. I will share that. But I think I'll just take half a minute or 1 minute शुअर just शुअर to शुअर, प्लीज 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 run you प्लीज. through, येस. because when you said na light na, so just for the viewers na, probably photographers will understand it, but non-photographers will not understand unless they see these kind of images. So quickly na, ek 3-4 photos hai which talk about येस येस, how परफेक्टली. how the light works. So now see, now this is an image which I had recently shared also. Now this is a sunset ke time ka image. So that golden glow comes during the sunset. So you need to know ki okay, after what time does the sun set and in that particular place, and when will it cast this kind of yellow or orange cast. So this is something. Then you need to हो, know where the sun is फॅन्टॅस्टिक. setting.
सो सनसेट कुठे होतंय ते कळलं तर देन यू कॅन सेट द फोरग्राउंड ना, की ओके आय वॉन्ट टू शूट दिस in राइट. the foreground of the sunset. So that is the reason I'm telling you, every time you need to know where the sun is. Now this image, like architectural images ला ना, sun डोक्यावर असला तर बरं पडतं. Then the shadows and the crevices and all come out. So if you see this image, all the येस. points which are there, they are visible खूप because of the शार्प एजेस shadows. दिसतायत. येस. That happens because of the harsh sun. So when I'm shooting portraits, I cannot use harsh sun, but harsh sun will be needed for these kind of photos. So this is ओके. something you need to know. Now, this is a photo which I won a little small award just 2 weeks ago. Now, हे पण मी रोज या स्टेशनवरनं वर खाली जात होतो. And that is when I realized, अरे समोर एक ब्रिज आहे. त्याच्यावरनं जर मी बघितलं, so I will see this. And then if I see it in the afternoon, I will get the shadows. So then I had to go there 2, 3 times because the sun doesn't come that strong. Yeah, one day I got everything. So you need to know when the shadows will fall, which side, and how the sun position reacts. मला ऐसा वाटतं है. याच्यासाठी नेचरची अंडरस्टँडिंग, सनच्या जोडीला नेचरची अंडरस्टँडिंग Yes, सुद्धा खूप महत्वाची आहे. आणि yes, yes, जागेची yes. सुद्धा. राइट. Yes, नेचरची अंडरस्टँडिंग, देन द काइंड ऑफ कलर्स विच चेंज ना foliage मध्ये, ते पण माहिती पाहिजे. ऑटम मध्ये काय होतं, समर मध्ये काय होतं. सो विंटर मध्ये लिव्स जातात, फक्त ट्विग्स राहतात. सो दोज गिव्ह डिफरंट काइंड ऑफ एन इमेज. That is more important. That is very important actually, to understand the environment, and wherever you are going, understand the nature of that place. So these are my फोटोग्राफी credentials. People can just contact this if they फोटोग्राफी want. इज नॉट जस्ट अ फोटोग्राफ, बट एक फोटोग्राफरचं जे एंटायर थॉट प्रोसेस आहे, त्याचं जे काही नॉलेज आहे, त्याचं जे काही एक्सपिरियन्स आहे आणि एक्सपर्टीज आहे, फोटोग्राफी इज अ कल्मिनेशन ऑफ ऑल दोज फॅक्टर्स. आणि when we say wow, right, there are Yeah, this a lot of things that have gone into that photograph. आणि तो फोटोग्राफ बनण्यामध्ये किंवा तो तसा आपल्याला दिसण्यामध्ये कितीतरी खोलवर केलेला विचार आहे. आणि of एक course. जगाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची एक एक कला आहे त्याच्यामध्ये. राईट. सो Right. थँक्स वन्स अगेन, स्वप्नील, फॉर टेकिंग मी थ्रू दिस जर्नी अँड पीपल हू विल वॉच दिस through this journey of what goes on in the mind of a photographer. आणि thanks to agreeing and sharing some wonderful insights, and all the best for your future ventures and expeditions that you will be on. Dhanyawad. Thank you, Anthony. It was my pleasure. It was nice talking to you and nice talking about photography. Like I said, I like to talk about this domain, and it was really fun. I like to share my knowledge wherever possible. Thanks for inviting me. Thank you. Thanks. Thank you. Thanks a lot.